गाडी काढू नका, गाडी असं नाही गाडी काढत नाही. गाडी काढली की मग परत तो पळा व्हिडिओ मग चालू करणार नाही तू ते कसे अंगावर येतात मारायला. तू काय करतो? मी काय अंगावर आलो? मी अंगावर आलो. नाही तू पोलीस नाही, तू गाडी को हात मत लगा. तू गाडी को हात मत लगा. अरे मैं बोलता हूँ ना, गाड़ी को हाथ मत लगा. नहीं गाड़ी में बच्चे. तू ड्रंक है ना भाई? कौन ड्राइव कर रहा था? ड्रंक नहीं. तू ड्रंक है ना? यही ड्राइव कर रहा था ना? तू ड्रंक है ना भाई? तू ड्राइव कर रहा था ना? तुझे बोला मैं गाड़ी में बच्चे, तू ऐसे बात मत कर. गोवा बॉर्डर है, गोवा महाराष्ट्र बॉर्डर बांदा के पास में. तो इधर पूरा प्रोटेस्ट चालू हो गया है. पूरा गाड़ियों का इधर ये क्या बोलते ट्रैफिक हो गया है पूरा, और ट्रैफिक रुकाया हुआ है. इधर महाराष्ट्रियन एक फैमिली को बहुत मारा है मैंड्रिम में, और वो पीआई ने उनका ये नहीं लिया FIR करके, तो उसके वजह से प्रोटेस्ट चालू हो गया है. तो थोड़ा सा आप जरा बात करके जरा थोड़ा सा इसको ऑनलाईन प्लीज इसको वेटेज दीजिए. माद्रे मोर्जिनमध्ये काल आमचे सावंतवाडीतले लोकल मनशा हे गोवा गेलेले, गोपाल फॅमिली घेऊन गेले त्यांच्या. सो काल त्यांना काही दिसले लोकल पोरांनी जे सोरो पिवन असले त्यांच्यानी त्यांच्या गाडयेक डॅश केले. गाडयेक डॅश केल्या उपरांत त्यांना आडयले, त्यांच्या भुरग्यांका मारले. 40 जणांनी मिळून आमच्या भुरग्यांका मारले. सो त्यांना त्यांच्या पोलीस स्टेशनाक कॉल केलो की बाबा या तुम्ही आमका हेल्प करा. तो पोलीस स्टेशनाकडून असो आन्सर येयलो की ते लोकल असतात, तुम्ही त्या लोकांना सोडो नाका, तुम्ही सर अडकून रावतल्यात असे त्या आमच्या पोरांका सगळ्यांका सांगले गेले पोलीस स्टेशन. सो आमची रिक्वेस्ट आहे जो कोण PI असतात म्हणजे मोर्जिम मधलो त्याने त्या लोकांना आता अरेस्ट करपाचे आणि हिंगा घेऊन येवपाचे सावंतवाडी. तरू ते रस्तो उघडलो जातो आणि रस्तो ब्लॉक रावतो आजच्या इतल्यान माझे त्यांना सांगणे असा. सो प्लीज त्यांच्यानी अर्जंटली हे घ्या.